नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लाल मिरचीचा ठेचा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य बघा. या लाल मिरच्या त्या ओल्या मिरच्या आहेत बघा. आपण हिरव्या मिरच्या आणतो आणि त्या मग अशा लाल होतात. मग त्याचं काय करायचं आपण काय समजत नाही, तर त्याचा ना ठेचा लय छान लागतो. तर या मिरच्या आहेत बघा 20 ते 25 आहे, त्यापेक्षा जास्त आहेत. त्या अर्ध्या तिखटवाल्या आहेत आणि अर्ध्या बिन तिखटाच्या आहेत. एक गड्डी लसूण आहे, थोडंसं मोठं मीठ घेतलंय चवीप्रमाणे, बारीक घेतलं तरी चालेल. अर्धा चमचा जिरं घेतले आणि एक मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. तवा गरम करत ठेवलाय. हा तवा लोखंडाचा आहे. त्यात हे मुठभर शेंगदाणे बघा भाजून घ्यायचे, एकदम खरपूस असे चांगले भाजून घ्यायचे बघा. अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून घ्यायचे हलवून हलवून. आता हे मी काढून घेते. शेंगदाणे बघा असे डाग पडस्तोवर भाजून घ्यायचे. तव्यामध्ये बघा मिरची टाकणार आहे आणि मिरची आपल्याला चांगली भाजून घ्यायचे. मिरचीला डाग पडस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचे बघा. असे डाग पडलेले आहेत मिरचीला, एवढे भाजायचे. एकदम बारीक गॅस केलेला आहे आणि मिरची भाजलेली आहे. त्याच्यामध्ये बघा ही अर्धा चमचा जिरे, लसूण आणि मीठ. गॅस एकदम बारीक आहे. आता मी गॅस बंद करते आणि थोड्या वेळ हलवते फक्त. ह्याच्यात बघा किती चांगलं भाजलेलं आहे आणि तडतड जिऱ्याचा आवाज येतो. आता हे मी तवा खाली उतरून घेते. तवा बघा खाली उतरून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे शेंगदाणे जे आपण भाजून टाकले होते ना, भाजले होते ते, आणि आता आपल्याला ह्याला खरडून घ्यायचं आहे बघा. आता हे मी ठोंबा घेतलेला आहे, त्यानं मी खरडणार आहे. तो काही असं गरम गरम केलं की नाही की मग एकदम बारीक होते. अशा पद्धतीत जर केले ना तर एक नंबर चव लागते. शेंगदाण्याची टरपाला काढायची नाहीत बघा. हे सगळं एकजीव झालं पाहिजे. जर तुमच्याकडे जर तांबे असला तांब्यानं खरडा, नाही तर छोटं मडका असेल तर त्यानं जरी खरडलं तरी चालते. ग्लासानं वगैरे सुद्धा होतं बघा. असं किती बारीक होते. असं जेवढं तुम्ही कराल ना तेवढं बारीक होते एकदम असं. आणि बघा ही नंतर जरा बारीक झालं की नाही मग असं करायचं बघा किती बारीक होते. ह्याच्या अगोदर पण मी हिरव्या मिरचीचा बघा अशा पद्धतीत करून ठेचा टाकलेला आहे. त्याची पण मी लिंक देते. पण मी केलेल्या पद्धतीत तुम्ही करून बघा, मस्त लागतं एकदम बघा. अशा पद्धतीत घ्यायचं. जर तुमच्याकडे मग खलबत्ता असलं तर त्यात कुठलं तरी चालेल. तुम्हाला जर असं जमत नसेल का नाही पण होतं बरं का. गरम गरम केलं तर होतं. गार झाल्यावर जरा थोडासा त्रास होईल, पण असं अशी एक नंबर चव लागते. मस्त असं एकदम झालेला आहे बघा ठेचा आपला. चवीला एकदम छान. वरण भातावर खा, भाकरीवर खा, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती. जर तुम्हाला ही ठेच्याची रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.